Thank you.
माझं नाव महारुद्र भालचंद्र ब्रह्मे. ह्या स्वामी समर्थ मठ कडाव कर्जत इथला मी सेवेकरी आहे. 2007 साली स्वामींनी एका भक्ताला स्वप्नदृष्टांत देऊन हे कळवलं की माझा तू कर्जत या ठिकाणी झेंडा रो. त्याप्रमाणे आम्ही सगळे मित्र एकत्र येऊन आम्ही जागेच्या शोधात बाहेर पडलो. तर तेव्हा कर्जत या ठिकाणी, कडाव या ठिकाणी निकम, रामकृष्ण निकम आणि साधना निकम ह्यांनी जागा देण्यास मंजुरी दिली आणि याप्रमाणे 26 गुंठे जागा स्वामी समर्थ मठास त्याने दिली. राजू ताई शेटे हा आमचा आर्किटेक्ट आणि सतीश मल्ल्या हे आमचे कॉन्ट्रॅक्टर ह्यांनी 2009 साली मठास बांधकामाला प्रारंभ केला. 2 वर्ष लागली. जानेवारी 2012 ह्या साली मठाचं उद्घाटन झालं. प्रफुल्ल सामंत त्या दिवशी पहिल्या आरतीला हजर होते. हा मठ टाकवे गावात असल्याकारणाने टाकवे गावातल्या सगळ्या गावकऱ्यांनी अगदी सहकार्य करून कडावचे सगळे आणि वांजरवाडी भालेवाडी ह्या गावातली सगळी गावकरी लोक ह्या मठाचा सांभाळ करतात, देखभाल करतात. आणि भास्कर पवार इथला केअरटेकर म्हणा तुम्ही किंवा सगळं स्वामी सेवा करतो आणि त्यामुळे हा मठ अतिशय म्हणजे पवित्र अशा प्रकारचं जी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन स्पंदनं जी आहेत ती आम्ही ह्या मठामध्ये प्रयत्न करतो. या मठातला उत्सव मूर्ती स्वामींची ती शेखर साने यांनी सहकार्यामुळे ते शक्य झालेलं आहे. त्यानंतर नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्री वल्लभ महाराज, साईबाबा शंकर महाराज आणि टेंबे स्वामी महाराज यांचीही जी प्रतिमा आहे ती शेखर सानेनी साकार केलेली आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांचे 6 फोटो जे आहेत ते विवेक आणि सई वैद्य यांनी मठाला दान केलेलं आहे. हा मठ आहे तो श्री स्वामी समर्थ भक्तिमंडळ ट्रस्ट या नावाखाली. हे ट्रस्ट पब्लिक रिलिजियस ट्रस्ट चॅरिटेबल याच्या कमिशनरकडे रजिस्टर्ड आहे.
आणि हा मठ आहे त्या ट्रस्टच्या अंडरमध्ये रजिस्टर्ड आहे. ह्या आमची वेबसाईट आहे स्वामी समर्थ मठ कर्जत डॉट इन. यामध्ये तुम्हाला सगळी मठाची माहिती मिळेल, कसं यायचं चौकवरून किंवा मुंबईहून कसं यायचं पुण्याहून कसं यायचं याची सगळी माहिती आपणास ह्या वेबसाईटमध्ये दिलेली आहे. मठाविषयी स्थापना वगैरे सगळी काही माहिती आणि हा मठ स्वामींचा आहे आणि सगळे गुरूंचा आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला विशेष अनुभव येत असतो. हे महाराजांचं शेजघर आहे आणि स्वामींचा फोटो शेखर सानेने बनवलं आहे आणि हे आमचे मोठे बाबा मोठे पीर आणि हे छोटे पीर हे आम्हाला यांनी भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. हा जो कळस दिसतोय तुम्हा तो सांगलीला बनवण्यात आला होता, तो ऑर्डर देऊन बनवला आणि असं झालं की तो नरसोबावाडीला त्याचा दत्तगुरूंच्या पादुकांवरती त्याचा अभिषेक झाला आणि तेथून महालक्ष्मी देवळात त्याचा पुन्हा अभिषेक आणि पूजा वगैरे करून तो इथे स्थापन करण्यात आलेला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी यतीन मधुकर चाचक कर्जत येथे राहतो. मी इथे वारंवार येत असतो. या मठात आल्यानंतर माझं मन एकदम प्रसन्न होतं. स्वामी असल्याचे मला अनुभूती होते या ह्याच्यात आणि खूप प्रसन्न, सगळे टेन्शन वगैरे दूर होतात, खूप छान वाटते. आणि भरपूर लोक इथे मोठमोठे कार्यक्रम होत असतात, स्वामी प्रगट दिन त्यांचे असे मोठमोठे कार्यक्रम ते चांगल्या प्रकारे व्यवस्थित होत असतात. माझं नाव हरिश्चंद्र रामचंद्र खानविलकर, मी भोसरी गावातून येतो. इथे मठ स्थापन झाल्यापासून आम्ही नेहमी येतो. आमच्या इथे मठात दर गुरुवारी आम्ही ग्रंथाचं पारायण करतो. दर गुरुवारी संध्याकाळीची आरती, सकाळची आरती, दुपारची आरती, मध्यान्हीचे म्हणजे तिन्ही आरत्यांचा कार्यक्रम होतो. संध्याकाळीची स्टेज आरती करून मठ आम्ही बंद करतो. इथे येणारे भाविक प्रत्येक एक माझी काहीतरी अडचण आहे या दृष्टीने ते येतात आणि त्यांच्या अडचणी दूर होतात. आज जो माणूस या स्वामींच्या मंदिरात येतो आणि त्यांना अर्थ आवाजाने आवाज देतो, त्यांना त्यांची आशा श्रद्धा स्वामी पूर्ण करतात. असं हे स्वामींचं आमच्या टाकव्या येथील मठ आहे आणि आज इथे जे लोक आहेत, सेवक आहेत, हे चांगल्या प्रकारे या स्वामींच्या मठाचे सेवा करतात आणि इथे जो येतो त्याला त्या स्वामींच्या सेवा केलेल्याचा फळ भेटणार हे निश्चित. फक्त थोडा काळ लागेल, त्यांनी वाट बघावी. स्वामी शक्ती
नरदेवी नरसिंहा प्रगटा